टीव्ही मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया ठळक घडामोडी. ಇವತ್ತು ದಾದವರು ಪಾದಿಟ್ಟದಾಗ್ಯದ ಯಾಕಪ್ಪ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ವಿಶಾಲ್ ದಾದ ನಿತ್ತ ಮುಂದೆ ಅಮೋಘ ಶುದ್ಧದ ಮುಮ್ಮೆಟ್ಟು ಕೊಡದಾಗ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿದೆವು. ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ವಿಶಾಲ್ ದಾದ ಆರಿಸಿ ಬಂದ್ರೆ ನಾವು ತಂದು ನಿನಗೆ ದರ್ಶನ ಕೊಡ್ತೇವತ್ತ. ಆದ್ರೆ ಈ ಅಮದಾರಿಕೆಗೂ ನಾವು ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿದೆವು. ವಿಕ್ರಮ್ ದಾದ ಅವರು ಬಂದ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರ ನಾವು ತಂದು ನಿಮಗೆ ದರ್ಶನ ಕೊಡ್ತೇವತ್ತ. ಆದ್ರೆ ನಮ್ಮ ಸಂಕಲ್ಪ ಸತ್ಯದ. ಯಾವತ್ತ ವಿಕ್ರಮ್ ದಾದ ಅವರು ಅರ್ಜಿ ತುಂಬಿದ್ರು ಅವತ್ತ ಬೆಳಂಡಿಗೆ ಗ್ರಾಮದೊಳಗ ಗುರು ಸೋಮಲಿಂಗ ಅಮ್ಮೋಗ ಸಿದ್ಧ ಬಂದಿರು. ಅವತ್ತೆ ಅಮಶಲ ಮುತ್ತಲ ಭಂಡಾರ ನಮ್ಮ ದಾದವ್ರಿಗೆ ಹತ್ಯದ. ನಮ್ಮ ಗೆಲುವು ಖಚಿತ ಅಂತ ಹೇಳಿ ಇವತ್ತು ಈ ಸಭಾದಾಗ ಹೇಳ್ತೀನಿ. ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರ ಜಾತಿ ಹೀನ ನಮನೆ ಜ್ಯೋತಿ ತಾ ಹೀನವೇ ಜಾತಿ ವಿಜಾತಿ ಏನೇ ಬೇಡ ದೇವನಲಿದಾತನೇ ಈ ಜಾತಿ ಸರ್ವಜ್ಞ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರ. ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಇವತ್ತು ನಾವು ಕಮ್ಮಿ ಜಾತಿಯವರದೇವತ್ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಮನೆಯಾಗ ದೀಪ ಕಮ್ಮಿ ಉರಿಯಂಗಿಲ್ಲ. ಯಾರು ದೊಡ್ಡ ಜಾತಿಯವರದಾರ ಅಂತೇಳಿ ಅವ್ರ ಮನೆಯಾಗ ದೀಪ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಉರಿಯಂಗಿಲ್ಲ. ಹಂಗ ದೀಪ ಇವತ್ತು ಬಡವರಾಗಲಿ ಶ್ರೀಮಂತರಾಗಲಿ ಒಂದೇ ರೀತಿ ದೀಪ ಉರಿಯುತ್ತದಲ್ಲ. ಹಂಗ ನಮ್ಮ ಈ ತಾಲೂಕಾದೊಳಗ ಕುಲ 18 ಜಾತಿ ಇದ್ರು ಒಂದೇ ಭಾವದಿಂದ ನೋಡ್ತಿರ್ತಕ್ಕಂಥ ದೀಪ ಯಾವಾದ್ರೂ ಇದ್ರ ಅದು ನಮ್ಮ ವಿಕ್ರಮ್ ದಾದ ಸಾವಂತ್. ಅದು ನಮ್ಮ ವಿಕ್ರಮ್ ದಾದ ಸಾವಂತ್. ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಯಾರೋ ಎಷ್ಟೋ ಮಂದಿ ವಿಕಾಸ್ ಪುತ್ರ ವಿಕಾಸ್ ಪುತ್ರ ಅಂತ ಹೇಳಿ ವಿಕಾಸ್ ಮಾಡ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಬಂದಾರ. ವಿಕಾಸ್ ಮಾಡ್ಲಾಕ ವಿಧಾನಸಭಾ ಅಮದಾರಿ ಆಗ್ಬೇಕಂತ ಏನಿಲ್ಲ. ಈಗ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಏನದ್ರಿ ಅಟ್ರ ಮ್ಯಾಗೆ ಸಮಾಧಾನ ಇತ್ತು ವಿಕಾಸ ಮಾಡ್ರಿ. ನಿಮಗೆ ತಾಲೂಕಾದ ವಿಕಾಸ ಮಾಡುದಿತ್ತಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ ತಾಲೂಕಾದಾಗೆ ಮಾಡ್ಬೇಕಾಗಿತ್ತು. चांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे नाना तसेच सुशलाचे सुपुत्र वज्जाचे तसेच या जमदार साहेब डीसीसी भगवंताने नेतृत्व करतात तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक नंबरचा मतदार संघ सोडून 288 मतदार संघात जत मध्ये येऊन जत मध्ये आज या माळरानावरती गुडघा टेकला हे माननीय मान्य विक्रम दादांचा कर्तृत्व आहे. बंधूंनो याच कारण म्हणजे लोकसभेत काँग्रेस पक्षाने दाखवलेल्या बीजेपीला झटका आता विक्रम दादांनी दाखवलेले हे कचका. यामुळं या मुंबई सोडून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या विक्रम दादाचा कचका पुन्हा सोसायचा नाही म्हणून पहिल्यांदा सामना करण्यासाठी जत मध्ये आलेला आहे. बंधूंनो 2014 मध्ये याच मोदी साहेबांनी सांगत होते या बीजेपीचं ध्येय धोरण सगळ्यांना उघडं पडलेलं आहे. मेरे भाई और बहनो मैं विदेश जाऊंगा काला धन लाकर आऊंगा हर एक किसान के खाते पर 14-14, 15-15 लाख भेजूंगा तुम ऐश करते जाएंगे इस तरह मैं देश का उन्नति करूंगा. बंधू ना आमच्या आजी आजोबांना गाठोड्यात ठेवलेली पैसे घेतले स्टेट बँकेमध्ये गेले खाते काढले 15 दिवसात 15 लाख मोदींनी घालत म्हणून सांगितलं. बंधूनो मल्कार सिद्धाच्या साक्षीनं आलं का मोदीचं पैसे एक तरी रुपये काळा धन या ठिकाणी आलं का पैसे. बंधूनो त्यामुळे केंद्र सरकारने या देशातील ध्येय धोरणात शेतकऱ्यांना पहिल्यांदा फसवलं. त्यानंतर या शासनाने महाराष्ट्र शासनाने विचार केला आता फेटा मामा टोपी मामा लुंगी मामा धोतर मामा आपल्याला त्या ठिकाणी त्यांनी फसणार नाहीत. मोदीने पैसे पाठवलेले नाही आमचं ध्येय धोरण फसलेलं आहे. आता आपण एक उद्योग करूया शेतकऱ्यांना सोडायचं आता स्त्रियांना फसवायचा. शेतकऱ्यांना पुरुषांना सोडायचा आता स्त्रियांच्या पाठीमागे लागायचा. या चार भिंतीमध्ये असलेले स्त्रियांना फसवायचं हे उद्देश करून ज्या या शरदचंद्र पवार साहेबांचं घर फोडलेलं या पापीनं या बाळासाहेब ठाकरेचं घर फोडलेल्या पापीनं काँग्रेसकडे येण्याचा प्रयत्न केला परंतु काँग्रेसचा खुट्टा निवार लागला. पण काँग्रेसचं घर पडलेलं नाही पण शरदचंद्र पवार साहेबांनी ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी मोदी साहेबांनी बारामती मध्ये येऊन पाय धरतो तसल्यांचा या ठिकाणी या फडणवीस सरकारनं घर फोडलेलं आहे याचा पाप तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो
म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने विचार केला, आपण हे फेटा मामाचे नादी लागायचं नाही, आपण या महिलांच्या नादी लागायचं, महिलांना फसवायचं आणि महिलांना म्हणायचं 1500 रुपये हात नाही 9 रुपये निमग भाऊ बीजांत कोडते नो, हात नाही 9 रुपये भाऊ बीजांत तुम्हाला मी पैसे देतो, हे उद्देश ठेवून स्त्रियांना खाते काढे लावले आणि इलेक्शन जवळ आले की 1500 रुपये सोडले आणि चोर्स या राज्याचा कारभार केला, तुमचा बाप त्या वेळेला झोपलेला होता का? हा विषय अडीच वर्ष तुम्ही राज्यकारभार केला, घर फोडून राज्यकारभार केला, त्यावेळेला तुम्ही बाप संपला होता का? इलेक्शन जवळ आले की आम्ही भरलेली टॅक्स, शेतकऱ्यांनी भरलेली पाणीपट्टी, वीज पट्टी, पाणीपट्टी या कराच्या रूपाने एकत्र झालेली पैसे आमचीच पैसे, आमच्या बहिणीचे लाडकी बहीण म्हणून तुम्ही सोडलेला आहे, तुमचे बाप दादाची जाहिरात त्या ठिकाणी दिलेली नाही बंधून, हे लक्षात घ्या। कारण या ठिकाणी ह्याच पेशव्याने छत्रपती शिवाजी महाराजाला यांनी उद्ध्वस्त करण्यासाठी या पेशव्याने प्रयत्न केलेला होता, परंतु मात्र आज चाणक्षी लोक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेले गणिमिकाचे शिकवण आहे, आम्ही मात्र या ठिकाणी भूतान पातळीला बळी पडणार नाही। बंधनो विचार करा, या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे आले आणि त्या ठिकाणी सांगतो आम्ही तुमची भाऊ आहे, सावत्र भाऊ वेगळे आहेत, काँग्रेसवाले सावत्र भाऊ आहेत, आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहे, परंतु मित्रांनो तुम्ही बहिणीला प्रेम केला, तुमच्यात हिम्मत असेल तर समोर बसलेल्या माझ्या भावावरती प्रेम करून दाखवा, भाऊ दंडक दाखवल्याशिवाय सोडणार नाही। बरोबर आहे ना? दंडक दाखवत नाही, त्यामुळे निश्चितच आपण काय करायचे मित्र, ही निवडणूक कुठपर्यंत सत्य आणि असत्याच्या विरुद्ध येऊन थेपलेला आहे बंधूनो, या ठिकाणी आणि बेबीच्या देटा पासून वरडून वरडून सांगत आहेत या नेत्याने, या जत तालुक्यात म्हैसाळ योजनेचे पाणी मी आणलेलं आहे बंधूनो, या ठिकाणी जत तालुक्याचे प्रत्येक नेत्याने साक्षील आहेत, जेव्हा आपण म्हैसाळ येते कॅनलचे फोडण्याचा कार्यक्रम होता, तिथून पाणी माडगाव मार्गे उमदी पर्यंत येण्याचा हा योजना होता, या योजनेच्या वेळेला त्या ठिकाणी बीजेपीचे माजी खासदार संजय काका पाटील होते, आता सध्याचे विधान परिषदेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब होते, जत तालुक्याचे सगळे नेते होते, त्या ठिकाणी कॅनल फोडण्यासाठी तुमच्यात हिंमत असेल तर फोडायला पाहिजे होता, विक्रमदादा सावंत आल्याशिवाय तुम्ही कॅनल फोडू शकले नाही, त्या ठिकाणी तुमच्यात हिम्मत असेल तर दादा नाराज दादा येण्याच्या अगोदर तुम्ही कॅनल फोडायला पाहिजे होता बंधूनो, अशा हे विक्रमदादा सावंत म्हणजे एक बुलंद तोफ आहे, म्हणून म्हणतात जले तो हाकत है बुझे तो राकत है, जिस राग से बारूद बनते उसे विक्रम दादा कहते है, उसे विक्रम दादा कहते बंधनो, अशा पद्धतीने या ठिकाणी म्हटलं तर आपण जर बॅरिस्टर टिके शेंडगे पासून सोनी वकील बामणे वकील त्या ठिकाणी खाडे साहेब विलासराव जगताप साहेब तिथून जर आपण हितपर्यंत विचार केला तर माननीय मान्यवर विक्रमदादा सावंत सुद्धा त्यांच्या पंक्तीमध्ये येतो, या 10 आमदाराच्या पंक्तीमध्ये जर विचार केला तर माननीय मान्यवर विक्रमदादा सावंत यांनी जर तालुक्याची विकास केलेला आहे, विनादोर सुद्धा विकास केलेला आहे बंधनो, उमदीच्या लोकांना अजून एक योजनेमध्ये फसवण्याचा प्रयत्न आहे, उमदीवर MIDC नाव माडितेवे, ಇದರ ಒಳಗೆ ವಿಚಾರ ಮಾಡಿ MIDC ಅಂದ್ರೆ ಏನು ಮೊದಲು ನಮಗೆ ತಿಳ್ಕೊಬೇಕಾಗಿಲ್ಲ, ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ವಕೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರು ಹೇಳ್ತಿರೋದು ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಸದಾ ಬಹುಕೋದ ದಾಡಿವಾನ ಇದ್ರ ಆ ದಾಡಿವಾನಗ ಗುಡ್ಡ ಶಿರ್ಸು ದಗದ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಿಗೆ ದಾಡಿವಾನ ತಯಾರಿದಾರ, ಎಲ್ಲಿ ದಾಡಿವಾನ ಇರ್ತಾರ ಅಲ್ಲಿ ಅವ್ರು ಬರೋಬರ್ ರಾಜಕಾರ ಕರೆಕ್ಟ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜಯಂತ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರು ಅವ್ರಿಗೆ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ಬೇಕು ತಿಳಿಸ್ಯಾರೆ, ಅವ್ರು ಮಾಡ್ತಾರೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ MIDC ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಆರ್ಗನೈಸೇಷನ್, ಇದ್ರ ಲಾಂಗ್ ಫಾರ್ಮ್ ಮರಾಠಿ ಒಳಗೆ ಅದ್ರ ಅರ್ಥ ಏನಾಗ್ತದಪ್ಪ ಅಂದ್ರ ಭಾರತೀಯ ಉದ್ಯೋಗ ನಿಗಮ, ಔದ್ಯೋಗಿಕ ಉದ್ಯೋಗ ನಿಗಮ ಈ ಕನ್ನಡದೊಳಗೆ ಅತ್ತೇವು, ಇದು ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರ ಉದ್ಯೋಗ ಮಂತ್ರಿ ಅಂಡರ್ ಕೆಳಗೆ ಒಂದು ಮಂಡಳ ಅದ, ಆ ಮಂಡಳಿ ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ ತಿಳ್ಕೊರಿ, ಸ್ವಲ್ಪ ಎರಡೇ ಮಿನಿಟ್ ನಾವು ಮಾತಾಡ್ತೀನಿ, ಆ ಮಂಡಳಿ ಏನ್ ಮಾಡ್ತದ ಒಂದು ಜಾಗನೊಳಗ ಭೂಮಿಯನ್ನು ಖರೀದಿ ಮಾಡ್ತಾರ, ಅಂದ್ರೆ ಉಮದಿ ಗ್ರಾಮದೊಳಗ 2000 ಭೂಮಿಯನ್ನು ಅವ್ರು ಖರೀದಿ ಮಾಡೋರು, ನಮ್ಮ ತಾಯಿ ತಂದೆ ಹಿಂದ ಕೆಲಸ ಮಾಡುದಂತ ಭೂಮಿ ಖರೀದಿ ಹೆಂಗಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಶಾಸಕೀಯ ನಿಯಮಾನುಸಾರ ಖರೀದಿ ಮಾಡ್ತಾರ, ಅವ್ರು ಶಾಸಕೀಯ ನಿಯಮಾನುಸಾರ ಖರೀದಿ ಮಾಡಿ ನಾವು ಹೊರಗೆ ಹೋಗೋದು, ಆದ್ರೆ MIDC ಕಂಪನಿ ಬಂದು ಏನ್ ಮಾಡ್ತಾರ ರಸ್ತೆ ಮಾಡ್ತದ ಪ್ಲಾಟಿಂಗ್ ಹಾಕ್ತಾರ,
वीज मत बत्ति सोय मारता सोय मार अमेन अधिकार नड़ंगल आ दौड कंपनी बंद आ जगह कौतर उद्योग दंधे मातर ना बेदन देव शेतकर बोम हर कुडला पेरिद्रेन यारो गवर्नमेंट शासन सार आजोबा पर्यंत वापरलेलं तो जमीन आपण देऊ शकत नाही बंधूनो हे सगळे भक्तांत आप आहे ह्याला अजिबात म्हणजे हे पडायचं नाही बंधूनो एकच लक्षात ठेवा या ठिकाणी माननीय मान्यवर विक्रमदादा सावंत आहे रामाच्या रूपामध्ये आहेत पण त्या ठिकाणी लक्ष्मणाच्या रूपामध्ये जमदाडे साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि विभीषणाचा कार्य आमचे बहुजनाचे सम्राट वकील साहेब आहेत येणारे 23 तारखेला या दुर्योधनाचा या रावणाचा उद्ध्वस्त केल्याशिवाय सोडणार नाही येणाऱ्या ऐतिहासिक 23 तारखेला विजयाचा साक्षीदार आपण या ठिकाणी होऊया आणि विक्रमदादाचा गुलाल या ठिकाणी बुलंद करूया त्याचं बळकट करूया या ठिकाणी अजून बोलण्यासारखे त्यानंतर बीएड केलं पुढे मी नेटसेट झालो विद्यापीठामध्ये शिकलो आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच काळात कोरोनाच्या अगोदर एवढं होऊन देखील मी काही कॉलेज CHV करत होतो एका अहमदनगरच्या तिथं 7-8 हजार मिळायचे कोरोनात नोकरी गेली नोकरी गेल्यानंतर बाहेर लागेल तिथं कामाला चाललो त्यावेळेला दादाने आहे ती बोलवून घेतलं आणि आदरणीय विश्वजित कदम साहेब आणि दादानी भारतीय विद्यापीठामध्ये माझ्या आहे ती लॅब्रियन वरिष्ठ लॅब्रियन हेड क्लर्क म्हणून आहे ती मला ऑर्डर दिली त्यामुळे भारतीय विद्यापीठ परिवार आणि दादांचा आभार मानावं तेवढं थोडंच आहेत माझ्यासाठी मी त्यांच्या कायम ऋणात राहणं मी पसंत करेन त्याचं मी का सांगतो हा मुद्दा तर आपल्या उमदी गावातले बरेच मला वाटतं मुलं दादांनी भारतीयसारख्या विद्यापीठामध्ये गोरगरीब मुलं लावलेले आहेत आणि माझ्यासारख्याही सर्वसामान्य माणसाला त्यांनी तिथं लावलेलं आहे त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा आपल्या जत तालुक्यातील जे गोरगरीब आहेत आता जवळजवळ वर्षा ह्या वर्षामध्ये तर माझ्याकडे आकडे जवळजवळ दादा जवळजवळ 95 ते 96 पेशंट असे होते की भारतीमध्ये दादांनी सांगून हे केले 1 लाख 2 लाख रुपये 3 लाख रुपये काही 50,000 रुपये असे जे काही खर्च येतो ते दादा डायरेक्ट सांगतात आणि माझ्याकडे ती लिस्ट देखील आहे आता 2-3 दिवसापूर्वी मोठ्यावाडीचं एक पेशंट होतं त्याचं हार्टचा प्रॉब्लेम होता आणि ते पेशंटला जवळजवळ 1.5 लाख रुपये खर्च येणार होता आणि ते रविवारी शनिवारी त्यांचं ऑपरेशन झालं तेही दादांच्या ह्याच्यावरून पूर्ण फ्रीमध्ये झालं आजच ते डिस्चार्ज दिलेला आहे हे आम्ही दादांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यापीठामध्ये आज ते आम्ही काम चांगलं करतोय आज गोरगरीब जनता जे आपले आहे शेतकरी आहे आज खरोखर बाहेरच्या दवाखान्यामध्ये 500 रुपये जाऊन सलाईन आणि इंजेक्शन करता येत नाही त्या लोकांना हे मोठे जर ऑपरेशन असलं तर आपण हक्क नाक आपला घरचा माणूस आपण गमावून बसतो अशा काळामध्ये दादांनी वर्षाला किमान 100 ते 150 असे पेशंट आपल्या जत तालुक्यातील आणि आपल्या उमदी गावातले मला वाटतं बरेच पेशंट तिथं येतात मी असतो बाकीचे आमचे काही मित्र असतात तिकडे उमदीकडले बरेच आहेत तिथं आल्यानंतर सांगतात की अशी अशी परिस्थिती आहे तर आम्ही त्यांचे सगळं डॉक्युमेंट्स हे करून त्यांना ॲडमिट करून बाकी सगळी प्रोसेस आहे ती आम्ही करतो आणि दादांचं सहकार्य असल्यामुळं आम्हाला काही अडचणी येत नाही.